कितीतरी पटीनं आमची गंगा माता नमस्कार नारायण कुणाला नमस्कार? गंगा मातेला आणि चंद्राला विसरलास? काय करत आहे देवाला मी नमस्कार काय करत आहे अरे गंगेपेक्षा चंद्र तेजस्वी दिसतोय. प्रश्न म्हणजे काय माझ्यामुळे या चंद्राचा हा अपमान करतोय? काय करत आहे चंद्रात म्हणजे काय? कोण विचारत मला कोण विचारतंय? विचारतोय तुला कोण आहेच मी. चंद्राचा अपमान तू करतोय. चुकलं म्हणून सांग. काही करत नाही चुकलं म्हणून सांग. मी माफी का मागू अरे म्हणजे काय? आई खरं सांग खरं बोलण्यात अपमान कुठून झाला मी खरं ते बोललोय यात वाईट वाटून कोणीच घेऊ नये तू पण वाईट वाटून घेऊ नकोस मी पण वाईट वाटून घेऊ अरे खरं बोलण्याचा प्रश्न काय मग चंद्राचा अपमान का करतोय तू? अपमान कुठे आहे अपमान असतो तर तुम्ही अरे काय काम करणार? काय? गंगा सीता, की तुझा चंद्र तेजस्वी इकडे देवतांना विचार देवतांना विचार हा, बरं ठीक आहे, विचार. आदिदेव मी विचार. देव म्हणून तुला कुणीतरी विचारतो हो, माहितीये मला. कुणी विचारलं उगाच कुणाचाही अपमान करू नये. चंद्राचा अपमान केला म्हणजे काय? तू देवता अरे देवा, भांडणाला सुरुवात झाली म्हणून पहा कुतूहलाने सारे देव पण यायला लागले रांगाच्या रांगा लागल्या भांडण चालू झालं की सारे जण उत्सुक असतात. असू द्या उलट त्यात आपला फायदा आहे त्यांना माहिती आहे भांडखोर आहे ती मी उगाच भांडण करत नाही. उगाच भांडण करत नाही. आता मी त्या देवतांना विचारतोय विचार हे देव देवता हो अगोदर शीतलचं विचारायचं हा आधी शीतल गंगा माता शीतला हा अगोदर तुम्हाला शीतल तुम्हीच सांगा तुम्ही साऱ्या देव देवतांनी सांगा तू इकडे ना विचार देवतांजवळ दोघांमध्ये सांगायचं चंद्रदेव तेजपुंज की गंगा माता तेजपुंज यामध्ये फक्त होकार आरती नकार आरती असं फक्त सांगणं गरजेचं आहे विचार आता मी भोलेनाथांपासून पासून नाही विचारतोय आता तुम्ही सांगा गंगा माता तेजपुंज ना गिरीने असं म्हणजे काय ग आता सारे देव बोलताय असं करतायत म्हणजे होय म्हणताय होकार आरती बोलताय आता देवतांनी होकार दिलाय मग चंद्रदेवाबद्दल काय विचारताय पुढे काय